महारवळनाथ करबुडे आणि या दरम्यान बऱ्याच दिवसानंतर म्हटलं तर 2 रजनीनंतर मया देवरुकरांची धावेरी आपल्याला पाहायला मिळते. खूप खूप उशिरा आपलं स्वागत आहे मया देवरुकर. हॅलो दोन्ही संघ पहिली मॅच महाराज करबुडे संघ मालक कर्णधार आपण आपला संघ घेऊन मैदानावरती हजर व्हायचंय. ज्यांनी ज्या संघाच्या खेळाडूने टी शर्ट घेतली नाही त्यांनी रंगमंच मंचावर येऊन आपण टी शर्ट घ्यायचे. तरी पहिली मॅच चिक हॅलो चिक हॅलो चिक माइक हॅलो हॅलो चिक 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 चेकिंग माइक हॅलो हॅलो आणि यावर पहिला सामना या जीपीएलच्या 3ऱ्या रजनी मधला पहिला सामना खेळवला जाणार तो जय भैरी श्रीनगर आणि ओवी स्पोर्ट गणपतीपुळे या दोन्ही संघादरम्यान. तो दोन्ही संघाच्या कर्णधार संघ मालक आणि सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण लाईनअप साठी तयार राहायचंय. जो सर्कल आहे जे आतलं सर्कल आहे त्या सर्कल वरती उभं राहायचंय लाईन मध्ये. त्यानंतर महारवळनाथ करबुडे संघ मालक खेळाडू कर्णधार आपण सुद्धा यायचंय. महारवळनाथ करबुडे राऊंडिंग मध्ये राहायचंय आणि स्टेज वरती असणारे आपले सर्व छोटे शिलेदार चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडीचे यांनी सुद्धा लाईनअप मध्ये यायचंय. कृपया सामन्याला लगेचच सुरुवात केली जाणार आहे कारण खूप उशिरा सामने चालू झाल्यानंतर मात्र आणि या दरम्यान दोन्ही संघ तयार आहेत. जयभैरी श्रीनगर आणि ओवी स्पोर्ट गणपतीपुळे आणि गोनबरे यांचा हा संघ. आणि इकडे पाहिलं तर जयभैरी श्रीनगर या जीपीएलच्या एका पर्वाच्या नक्कीच विजेता संघ म्हणून पाहिला जातो. अनुप लावणे यांचा संघ आपण पाहतोय. टॉस केला जाईल त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि सामन्याला सुरुवात केली जाईल. अजूनही विनंती करतोय महारवळनाथ करबुडे संघ मालक कर्णधार आणि सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण सुद्धा लाईनअप साठी यायचंय. आणि आपण इकडे पाहतोय रत्नागिरी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय ही स्पर्धा आपण लाईव्ह स्वरूपात पाहतोय. आणि नक्कीच मित्रांनो ही स्पर्धा पाहत असताना आपल्याला बक्षीस मिळत आहेत. स्मार्ट वॉच आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला जिंकण्याची संधी मिळेल दर दिवशी म्हणजे दर रात्रीच्या स्वरूपात दर 1.5 तासाला 1 स्मार्ट वॉच अशी 4 स्मार्ट वॉच या रात्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच चांगले कमेंट्स टाका पहा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच आपल्याला सुद्धा विजेता होण्याचा चान्स आपण घेऊ शकाल या रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून. आणि तो टॉस केला जातोय. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतो की आपण टॉस साठी पुढे यायचंय. दोन्ही संघाचे कर्णधार ओवी स्पोर्ट गणपतीपुळे आणि जयभैरी श्रीनगर. संकेत गावणकर यांच्या माध्यमातून केला जातोय. बघूया काय स्वीकारतील काही होईल. आणि या ओवी स्पोर्ट संघाने टॉस जिंकलाय. मित्रांनो मनीष
दळवी देवरुख मधून येणारा हा खेळाडू बिलॉंग करणारा हा खेळाडू देवरुखसाठी आज आपल्या इथे खेळण्यासाठी आलाय. तर नक्कीच पहिला टॉस जिंकलाय. त्या आपला निर्णय काय असेल आणि या स्पर्धेदरम्यान आपण बऱ्याच स्पर्धा खेळलात आणि या दरम्यान आपण काय सांगू शकाल? क्षेत्ररक्षणाचा निर्णय असेल सगळ्या संघाचा ठरलेल्यानुसार. आणि टुर्नामेंटबद्दल बोलायचं झालं तर एक नंबर टुर्नामेंट असते दरवर्षीप्रमाणे. सुंदरच टुर्नामेंट होतं आयोजन आणि यावर्षी अतिउत्तम आहे. धन्यवाद आपल्याला. बेस्ट ऑफ लक. यानंतर भाटकर जयभैरी श्रीनगर आपल्याला क्षेत्ररक्षण घेतल्यानंतर आपले फलंदाजी दिले. नक्कीच पुरेसारखा एक चांगला फलंदाज आपल्याकडे आहे. नक्कीच पाहिलंय मी. आपण स्वतःही फलंदाजी चांगली करताना पाहतोय आम्ही. तर आपल्या धावा कुठपर्यंत जातील आणि या स्पर्धेदरम्यान आपण काय सांगू शकाल? जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू आणि स्पर्धा एक नंबर. धन्यवाद. स्पर्धा एक नंबर म्हटली जाते. नक्कीच या तालुक्या नव्हे जिल्ह्यामधली ही स्पर्धा एक नंबर. कारण आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा खेळाडू इथे येऊन खेळतात आणि या खेळत असताना चांगला खेळ करून आम्हाला आमचं मनोरंजन आणि या स्पर्धेची शान वाढवत असतात. सर्व आलेल्या खेळाडूंचा सुद्धा मी धन्यवाद देतो. कारण ही स्पर्धा खेळण्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन असेल, संघ मालकांच्या विनंतीला मान देऊन असेल, कर्णधारांना मान देऊन असेल आपण इथे हजर होता त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण जातोय तो राष्ट्रगीताकडे जातोय. परेड सावधान. भारत माता की धन्यवाद. यानंतर लगेचच सामन्याला आपण सामन्याकडे वळणार आहोत नक्कीच. आणि पुन्हा एकदा आपण जाणार आहोत कॉमेंट्री बॉक्सच्या या कक्षामध्ये. ओमकार शेलार आपली वाट पाहतोय आणि त्याचबरोबर जितू राजवाडकर सुद्धा आपली वाट पाहतोय. स्कोरर म्हणून माया देवरुखकर सुद्धा आपली वाट पाहतोय. नक्कीच ओमकारकडे जातोय आपण. हॅलो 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 चेक. हॅलो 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 चेक. येस, वेलकम बॅक. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे गणपती प्रीमियर लीग GPL पर्व 6 या परभणीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत असेल. आज या स्पर्धेचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील सामना क्रमांक पहिलाच यावेळी आपण पाहतोय. एका साईडला असेल जयभैरी श्रीनगर आणि त्यांच्या विरोधात ओवी स्पोर्ट गणपतीपुळे संघ. नाणेकौल जिंकले आणि सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. संबंधित संघाला आमंत्रित केलं जातंय की आपण पहिल्यांदा फलंदाजी करायचंय कारण दुसरं षटक हे गोल्डन षटक असणार आहे. स्पर्धेचा नियमावली जर विचार करायला गेला तर 5 षटकर राहतील. 4 फ्रेश गोलंदाज तुम्हाला वापरले अनिवार्य असेल. पहिलं षटक हे बॅटिंग पॉवर प्लेवरती असेल. दुसरं षटक हे गोल्डन षटक असेल आणि येणाऱ्या 3 षटकामागे फलंदाज पुन्हा एकदा बॅटिंग पॉवर प्ले घेऊ शकतो. आणि उर्वरित नियम मैदानामध्ये समजवले जात आहेत. तीपर्यंत आपण जोडले जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून.
जयवेरी श्रीनगर आपली प्लेइंग 9 ची लिस्ट आमच्यापर्यंत अपडेट करा. जयवेरी श्रीनगर संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट. जयवेरी श्रीनगर आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट. आणि चला दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. जयवेरी श्रीनगर आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट. सेकंड पुकार असेल. जयवेरी श्रीनगर संघ मालक प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. या क्रीडांगणाच्या दिशेने सलूर बॅटर. रत्नागिरी टेनिस क्रिकेटील नामवंत नाव ज्याला ओळखलं जातं, अनेक पर्व ज्या खेळाडूने गाजवली असतील तो फिरोज सिंदगी आपण पाहतोय. प्रॉपिंग केस वरून 9-8 वरून आपण पाहतोय सायू. 1 मिनिट. आणि गोलंदाजी बार करून सुयश पंडित गोलंदाजी बार करून दाखल झालेला असं स्वॅग या नावाने ओळखला जातो. 2 मिनिटं. आणि 15 मिनिटांमध्ये तुम्हाला निर्णायक 4 षटकं हाताळायची असतील याची सर्व संघांनी नोंद घ्या. चला जाऊया खेळांगणाच्या दिशेने. आचार्य दिरीतील पहिला चेंडू गोलंदाजी मार करून सुयश पंडित उर्फ स्वॅग पहिला चेंडू थोडासा अतिरिक्त इथे फेकला जातोय. वाईट +1. हॅलो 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 हॅलो
हॅलो हॅलो हॅलो हॅलो पुणे एकदा वाईट बॉल आणि त्यातून धावा मोजल्या जात आहेत. टीमची टोटल स्कोर धावसंख्या स्कोर वरती 4 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा इथे दिशा इन ठरतोय. दिशा बिघडली आहे. पंचाचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचेल. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाबाचा स्कोर वरती जमा केला जात आहेत. सुयश कुठेतरी थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. व्हाईट बॉल इथे फक्त इशारा दिला जातोय. ओनली व्हाईट बॉल असणार आहे. धावसंख्या 1 ने भरकली आहे. नंतरचा चेंडू चांगला फटका होता. बॅट हलकीशी एज घेतल्यानंतर चेंडू चाललाय सेकंड स्लिप मध्ये. हे एका दाब्यासाठी असेल आणि एकच्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 6 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. फिरोज सिंदगी रत्नागिरी टेनिस क्रिकेट मधील मोठं नाव म्हणून ज्याला ओळखला जातो तो फिरोज सिंदगी आपण पाहतोय. नंतरचा चेंडू हलक्या हाताने खेळला जातोय. चेंडू याबी चालला असेल जाहीर आणि घोषित क्षेत्रामध्ये. एका दाब्यासाठी एक दाबी अर्जित केली जाते. सिंगल सिंगल म्हटलं जातं ना की थेंबे थेंबे तळ साचतं. ते तळ आता साचत चाललं असेल. नंतरचा चेंडू अकूट टप्प्याचा बॉल होता. चेंडूला पाठवून दिला जात आहे घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये 2 धावांसाठी. या 2 धावा इथे स्कोर वरती जमा केल्या जात आहेत आणि 2च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या 9 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 9 धावा आतापर्यंत स्कोर वरती आपण पाहतोय. गोलंदाजी मार करून सुयश पंडित उर्फ स्वॅग या नावाने ओळखला जातो. राजापूरला बिलॉंग करणारा हा खेळाडू आपण पाहतोय कशा प्रकारे कामगिरी करेल या क्रीडांगणावरती. आणि जयबेरी श्रीनगर संघाचा आपण पाहतोय. संघमालक असतील अनुपजी नडावडे सर, सहसंघमालक सोम भाटकर, मॅम्पम सोमेश्वर आणि त्यानंतर आयकॉन फिरोज सिंदगी आणि सह आयकॉन सायू अडेवरेकर हे आपण पाहतो आयकॉन असतील. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडला विचार करायला गेला तर ओवी स्पोर्ट गणपतीबाई संघमालक अनिकेतजी गोंडबरे सर, सहसंघमालक मनीष दळवी, आयकॉन सागर निवाते आणि राहुल उर्फ लॅबो हे आपण पाहतोय. राहुल सुरवडे उर्फ लॅबो मुंबई परिसराला बिलॉंग करणारा हा खेळाडू आहे. थोडासा अडथळाला कारण चेंडू क्रीडांगणाच्या बाहेर गेला होता आणि त्यानंतर थोडासा अडथळाला नवीन चेंडू पुन्हा एकदा क्रीडांगणामध्ये दिला जातोय कारण षटक सध्या पहिलं मार्ग असते. टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती आतापर्यंत 9 अंकांवरती आहे. प्रत्येकदा फिरोज सिंदगी प्रॉपिंग केस वरून खेळण्यासाठी सज्ज झालं असेल. गोलंदाजी मार करून पच्चनच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय हरंड विकेट. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा चेंडूला पाठवून दिलं जात आहे एक्स्ट्रा कव्हर बॉर्डरलाईनच्या बाहेर 2 धाब्यांसाठी. या 2 धाबा देखील आता खूप महत्वाच्या ठरत आहेत. आपण इतर फलंदाजी करणं याबी गरजेचं आहे. हल्ला नाही तर इथे डल्ला मारायचा आहे. गोलंदाजी मार करून सुयश. नंतरचा चेंडू थोडासा दिशा इथे टाकला जातोय लेग स्टिकच्या बाहेर. व्हाईट बॉलचा इशारा +1. टोटली 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. बाय 1 गेट 1 मधल्या धाबा इथे मिळतील. टीमची टोटल धावसंख्या 13 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. षटक क्रमांक 1 आपण मार्गस्थ पाहतोय. नंतरचा चेंडू मोठा फटका पाहायला भेटलाय. चेंडू हवेमध्ये होता पाठवला जातोय प्रेक्षक गॅलरीमध्ये 2 धाब्यांसाठी. या 2च्या मध्ये तिने धावसंख्या 15 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. लय भारी फटके खेळण्यासाठी ओळखला जाणारा फिरोज सिंदगी आपण पाहतोय. क्रीडांगणाच्या दिशेने फलंदाजी करतोय फिरोज. पैठणी कापाला बिलॉंग करणारा फिरोज. नंतरचा चेंडू या ऑप्टिकच्या बाहेर दिशा भटकलाय करतोय इथे संघाची दुर्दशा. कालच्या रजनीमध्ये देखील एका गोलंदाजाने जवळपास 15 चेंडू फेकले होते. तशीच कामगिरी आता करावी लागेल. नंतरचा चेंडू याबी पुन्हा एकदा याबी चुकला असेल. चेंडू चाललाय घोषित आणि जारी क्षेत्रामध्ये 1 धाब्यासाठी. 1 धाबी स्कोर वरती जमा केली जाईल. षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त. धावसंख्या 17. धावसंख्या टीमची टोटल 17 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक पहिलं इथे समाप्त झालं. आता शतक काय गोल्डन शतक म्हणजेच काय जितका दाबा बनवणार तितक्या दुप्पट केला जाणार आहेत. आणि जर का विकेट जर गेली तर कहाणीमध्ये ट्विस्ट 5 धावा मायनस केल्या जाणार. गोल्डन शतक डोकेदुखी आणि ती डोकेदुखी आपण पाहायची आहे. आवाज घुमणार मैदान रंगणार. क्रिकेटचा थरार पुन्हा एकदा तोच जल्लोष तोच उत्साह या क्रीडांगणामध्ये आपल्याला पाहायला भेटतोय.
गोलंदाजी पार करून आयकॉन खेळाडू म्हणून ज्याला आणलं गेलंय करणला इथे दाखल केलं जातंय. सॉरी, हॅलो हॅलो हॅलो, सागरला गोलंदाजीवरती आणलं जाते. आयकॉन खेळाडू सागर निवाते इथे दाखल झाले असेल, समोर असेल. कशा प्रकारे आयु फलंदाजी करतो यावी पाहायचे. सागर निवाते आयकॉन खेळाडू, आयकॉन टू आयकॉन, कोण ठरणार इथे सरस. पहिला चेंडू होता, चांगला फटका इथे आहे, मनीषीचा ठरला नाकाम. चेंडू येतोय, गोल्डन धाबा, गोल्डन चेंडूवरती मिळालेत. 4 धाबा इथे मिळतील, 4+4 केले जाणार आहेत. टोटल 8 धाबा या चेंडूवरती मिळतील. 8 धाबा येत आहेत. गोल्डन शतक आहे, गोल्डन शतक. नंतरचा चेंडू, काय फटका आहे, हा हा हपलातून सुरेख फटका इथे खेळला जातोय. चेंडूला पाठवलाय बॉर्डरलाईनच्या बाहेर, पर्पल ब्लॉकरचा चेंडू होता, खोदून काढला, वावराच्या बाहेर फेकून दिला चेंडू. 4 धाब्यांसाठी आयुबने दाखवून दिलाय. निस्तार झालेला सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये चांगल्या प्रकारची फलंदाजी केली होती. त्यानंतरचा चेंडू पुढे एकदा पाठवून दिला जातोय. आर्या पार, सीमा रेषा पार, पार पार. चौकार, गोल्डन शतक आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट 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 होणार आहेत. 2चे 4 केले जाणार, 4चे 8 केले जाणार आहेत. तशा धाबा इथे मिळत आहेत. टीमची टोटल धावसंख्या 41 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू बॉल यावेळी चांगला लेंथ वरती इथे आहे. थोडं सॉफ्टिकच्या बाहेर पाहिलं होतं, फलंदाजी तिथे कमी दाखवली आहे. फ्रंट फूट चुकलं आणि त्यानंतरचा चेंडू डॉट बॉल इथे फेकण्यामध्ये यश संपादन केलं जातंय. चांगल्या लेंथ वरती विचारपूर्वक करावे लागेल. नंतरचा चेंडू या विलेक्शनच्या बाहेर होता, पंचाचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +1, टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. आलिया लहर करावं लागणार इथे महाकर, खोल करणार येणार चेंडूवरती महाकर. कुठेतरी थोडासा इथे लेंथ बिकटलाय. उलट्या सुट्ट्या हाताने खेळलेला चेंडू यावी डॉट बॉल येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. धावसंख्या अडून राहिली असेल आतापर्यंत तब्बल 45 अंकांवरती. पुढेच एकदा खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चांगलं क्षेत्ररक्षण यावे सुयश पंडितच्या माध्यमातून तिथे घडते. षटक क्रमांक 2 चा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल 45 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त, धावसंख्या 45. खेळाकडच्या दिशेने गोलंदाजी बार करून निलेश वरती इथे विश्वास दाखवलाय. षटक क्रमांक 3 वैयक्तिक पहिलं संघाकडून 3रं षटक यावेळी आपण पाहतोय. निलेशकडे इथे दाखवून दिलं जात आहे. निलेश, वेळ चांगली असो किंवा वाईट, इथे खूप फटक्यांना तुमच्या महत्व दिलं जाणार आहे. फटके कशा प्रकारे पडणार आहेत. पहिला चेंडू यावेळी फिरोज सिंगच्या बॅट मधून निघलाय. अप्रतिम फटका इथे आहे, येतोय GPL चा दणदणीत चौकार. आणि या दणदणीत चौकाराच्या नंतर धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती जाऊन पोहोचली आहे 49 या धावसंख्येवरती. ताकदवर फटकेबाजी खेळण्यासाठी ओळखला जातो, तोच म्हणजे काय फिरोज सिंघी आपण पाहतोय. फिरोज पुढे एकदा खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. बॅट ठोकून आपण करतोय. नंतरचा चेंडू देखील सुरेख खेळून काढलाय. चेंडू चाललाय 2 धावेसाठी. नरेशजी मोरे यांच्याकडून जर निलेशने फिरोज याची जर विकेट काढली गेली तर रोख रक्कम क्रॅश प्राइस 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. प्रेक्षकांमधून आतिषबाजी पाहायला भेटली आहे. त्या आतिषबाजीवरती काय घडणार, कोण बिघडणार. नंतरच्या चेंडूवरती सुरेख फटका इथे खेळलाय. चेंडूला पाठवून दिला जातोय. आउट ऑफ द पार खरेदी केलाय 4 धाब्यांसाठी. आणि पुन्हा एकदा सागरजी चव्हाण यांच्याकडून 1000 रुपये, टोटल 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. काय घडणार, पण फिरोज आहे या क्रिकेटचा बाप म्हणून ज्याच्याकडे ओळखलं जातं. अनेक क्षेत्र, अनेक मैदान ज्या फिरोजने आपल्या फलंदाजीवरती सजवली आहेत, तो फिरोज सिंघी यावेळी आपण पाहतोय. अप्रतिम अतिशय सुंदर फलंदाजी माध्यमातून त्याच्यामधून केली जाते. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 55 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 55 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या आहेत. टीम मीटिंग वारंवार चर्चा केली जाते, सलामत केली जाते. काय घडणार, कोण होणार फायर, कोण होणार बिगेट, येणाऱ्या काळामध्ये सांगून जाणार आहे. काय थोडस संघर्षाचा आहे, सर्व काही ठीक केलं जाईल. याचे कष्ट आहेत प्रामाणिक, तो यशाच्या दिशेने नक्कीच शिखर गाठताना पाहायला भेटणार आहे. कोण गाठणार ते यशाच्या दिशेने शिखर.
डेड बॉल यावेळी पंचाने दिला जातोय, म्हणजेच काय धावा 4 मायनस केला जाणार आहे. धावसंख्या 51 या अंकांवरती येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. धावसंख्या 51. सव्वाशेर क्रीडांगणाच्या आतमध्ये याचं उत्तर यावेळी भेटणार आहे. टीमची टोटल धावसंख्या 51 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या 51 अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. पुढे एकदा गोलंदाजी बारकडून निलेश इथे दाखल केला जातोय पंचांच्या उजव्या हाताकडून, म्हणजेच काय अर्थातच काय अरंड विकेटने नंतरचा चेंडू यावेळी थोडासा दिशाहीन ठरतोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. पंचांच्या दोन हात अगदी खांद्याच्या दिशेने सर्वंतर गेले की येतो तो व्हाईट बॉलचा इशारा. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा दिशा इथे भटकलाय, करतोय संघाची दुर्दशा. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धावा मिळत आहेत. धावसंख्या 53 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू वरती यावेळी काय घडलंय, अपील आहे, अपील आहे, अपील. अपील मध्ये उत्साह आहे. डिसिजन पेंडिंग, डिसिजन पेंडिंग. आणि सर्वांनी नोंद घ्या, युट्यूब लाईव्ह प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी आहे. इथे कोणताही रिव्ह्यू वगैरे नसणार आहे, याची आपण नोंद घ्या. युट्यूब लाईव्ह प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी असेल, याची आपण नोंद घ्या. आपल्याला आहे दबाव दोघांवरती आहे. पंच येत आहेत, सलाबत करतायत, चर्चा केली जाईल आणि कोण ठरणार विलन. 2000 रुपये जिंकले जाणार की नाही याचं उत्तर पंचांवरती अवलंबून असेल की एकदा ते दिले जाणार आहे. पंच आपल्या जागेवरती जात आहेत आणि आमच्यापर्यंत खून करतील. येस, विकेट, विकेट, विकेट. फिरोज क्रीडांगणाच्या बाहेर, हुकवाचा एका क्रीडांगणाच्या बाहेर मोठा वाजता सरामध्ये अडकवला गेला. फिरोज सिद्दीकी क्रीडांगणाच्या बाहेर आणि रोख रक्कम 2000 रुपयाची धनराशी या निलेश 2000 रुपयाची धनराशी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये जमा केली गेली आहे. नरेश मोरे आणि सागर चव्हाण यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस होतं. नंतर सोम भाटकर क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी दाखल झालं असेल. अष्टपैलू म्हणून ज्याला ओळखला जातो तो सोम भाटकर यावेळी आपण क्रीडांगणाच्या दिशेने पाहतोय. व्हाईट बॉलचा इशारा सागर चव्हाण सर यांच्याकडून जर पुन्हा एकदा सोमची जर विकेट घेतली तर 500 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. नंतरचा चेंडू हलक्यात आणि साईडला ड्राईव्ह केला जातोय. चेंडू एका धावेसाठी जात असेल. धावसंख्या 55 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. एक धावेत अर्जित केली जाते. धावसंख्या 55 वरती निलेश पुढे एकदा सज्ज झालाय. होल स्पोर्ट संघाचा निलेश समोर आहे. सोहम भाटकर नंतरचा चेंडू पुढे एकदा जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी इथे घेतला जातोय. एकच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल अब तक बनाई गई है 56 धावा. अजून या षटकातील एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिला असेल. प्रॉपिंग किस वरती आपण पाहतोय सोमेश्वर गावाची रन मशीन आणि सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा सोहम भाटकर यावेळी आपण पाहतोय. अनेक वेळा ऑल सोमेश्वर संघाकडून असेल खेळताना पाहायला भेटतो तो सोहम भाटकर पुन्हा इथे खेळतोय. नंतरचा चेंडू चांगला चेक केला जातोय. पंचाने येते डिसिजन अजूनपर्यंत पेंडिंग. पुन्हा एकदा काय घडणार, काय बिघडणार, पंचांचं डिसिजन पुन्हा एकदा पेंडिंग आहे. कारण आजच्या रजनीमध्ये होणारे सर्व सामने हाय व्होल्टेज आहेत. हाय व्होल्टेज ड्रामा इथे आहे
तो ड्रामा करण्यासाठी यावेळी आपण पाहतोय आणि पंच व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर करवरती जमा केली जाणार आहे. धाव संख्या 57 या अंकांवरती दान पोहोचली असते. निलेशच्या नंतरचा चेंडू पुन्हा एकदा लेफ्टिकच्या बाहेरचा पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. धाव संख्या 1 ने झटपट बदलत चालली आहे. 58 या धाव संख्येवरती. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू यावेळी चालला असेल जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी 1च्या मदतीने धाव संख्या टीमची टोटल 59 59 धावा. षटक क्रमांक 3 चा खेळ इथे समाप्त झाला असेल. धाव संख्या 59 अंकांवरती दान पोहोचली असेल. निलेश साठी लावलेली 2000 रुपयाची धनराशी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये जमा केली गेली आहे. आणि त्यानंतर काय घडणार उर्वरित चेंडू आता शिल्लक राहिले असतील 12. या 12 चेंडूवरती किती धावा बनवल्या जाणार आहे आणि किती धावांचं भलं मोठं टार्गेट इथे सेट केलं जाणार आहे. गोलंदाजीवरती कोड आणला जाणार आहे कारण लॅबो हा देखील एक उत्कृष्ट गोलंदाज आहे. त्याला अजून मागे ठेवलं गेलंय. दुसऱ्या साईडला विचार करायला गेला तर मनीष जडबी असेल अनेक असे गोलंदाज आहेत पण त्यांना देखील मागे ठेवलं जाते. क्रीडांगणाच्या दिशेने गोलंदाजी मार्ग करून पाहायचंय कोणता गोलंदाज इथे येतो. कष्ट आणि संयम हे नेहमीच करावे लागतात. गेलेले दिवस परत येत नसत असं म्हटलं जातं आणि ते गेलेले दिवस विसरावे लागतात. गोलंदाजी मार्ग करून मनीषला इथे दाखल केलं जाते. मनीषसाठी देखील पारितोषिक आलं असेल. रोख रक्कम 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. विकेटचा प्रतिनिधी असेल. पहिला तंत्र इथे गोळलाय. पहिल्या चेंडूवरती अतिशय सुंदर विकेट इथे पाहायला भेटली आहे आणि धनराशी जिंकली जाते. रोख रक्कम 1000 रुपयाचे क्रॅश प्राइज पुन्हा एकदा आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने जमा केले जाते. मनीषसाठी आलेला क्रॅश प्राइज आपण पाहतोय आणि त्यानंतर या जीपीएल मध्ये सर्वाधिक महागडा खेळाडू जयपुरी श्रीनगर संघाने घेतला होता तोच मानस लाकडे क्रीडांगणाच्या आतमध्ये येतोय. मानस क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झाला जातो. पुन्हा एकदा रोख रक्कम 1000 रुपयाची जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. पैशांची आतिषबाजी होते. आतिषबाजी केली जाते आणि तीच आतिषबाजी पुन्हा एकदा मनीष आपण पाहतोय. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे आहे. डॉट बॉलची सांगता येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. जिथे जाईन तिथे दहशत निर्माण करायची आहे आणि तो दहशत निर्माण करायचा आहे. आलं लेट करणार नाही लेट करणार विकेटचं पतन. नंतरच्या चेंडूवरती चांगला बॉल होता. त्यांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त दाब आहे. रोख रक्कम 1000 रुपये जिंकलेत. अजून 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती 60 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. आयुष्यात तुम्हाला जर संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात असं स्वतःला समजा. कारण देव देखील त्याचीच परीक्षा घेतो की ज्याला संयम बाळगता येतो. नंतरच्या चेंडूवरती थोडासा लेफ्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. त्यांचं यावेळी व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय. आज करू उद्या करू यांना महत्व नसतं. नंतरच्या चेंडूवरती काय घडलं जातंय. चेंडू यावेळी चालला असेल डिक्लर एका धाब्यासाठी इथे एक धाव देखील आता खूप महत्वाची इथे ठरत चालली असेल. पुढे मीडियम पेसर नंतरचा चेंडू आउट ऑफ द पार येतोय. जीपीएलचा चौकार पण नाही. पंचांनी शॉर्ट रनचा इशारा दिला जातोय. जी पायाखाली सीमारेषा आहे त्याला तुम्ही टच केलात तर रन तुमचे मायनस केले जाणार आहेत आणि तेच केलं गेलं. अप्रतिम टप्पा यावेळी मनीषने लाजवाब केला होता. फटका उच्च दर्जाचा होता पण पायाखाली जी सीमारेषा होती त्या सीमारेषेला कुठेतरी पाय टच झाला आणि त्यानंतर चेंडू 4 धाब्यासाठी गेला होता पण अचूक पंचांच्या नजरेतून शॉर्ट रन असेल म्हणजे काय या चेंडूवरती कोणत्याही धाबा इथे मिळत नाहीयेत. नंतर त्या चेंडू लेगच्या बाहेर गेला होता पण पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त चेंडू इथे मोजले जात आहेत. अतिरिक्त दाबा स्कोर कार्ड वरती जमा केले जात आहेत. पुढे एकदा मीडियम पेसरचा नंतरचा चेंडू उंच हवेत आहे. कुठल्या प्रकारची मिळत नाहीये धाव. चांगली गोलंदाजी आता मात्र कमबॅक पाहायला भेटलंय. कमबॅक केलं जातोय. मनीषच्या मदतीतून धाव संख्या टीमची टोटल 63 अंकांवरती असेल. नंतरचा चेंडू विकेटचं पतन नको बघू सर आगानं तुझी दाटी उडवली बघ मागानं आणि रोख रक्कम पुन्हा एकदा 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. टोटल निलेश याच्या नावावरती 2000 रुपये आणि त्यानंतर मनीष याच्या नावावरती 2000 रुपये. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 63.
आणि आता बॅटिंग पॉवर प्ले नॉस्टॅक एंडला यश मस्के. नवीन फलंदाज खेळांकडच्या दिशेने यश मस्के आपण पाहतोय. चांगले दिवस येत नसतात, ते कष्ट करून तुम्हाला आणावे लागतात. यश मस्के आणि गोलंदाजी मार करून या बी आपण पाहतोय. सागर निबादे गोलंदाजी मार करून या बी दाखल केला जातोय. समोर असेल सोहम भाटकर मुंबईला बिलॉंग करणारा. पहिला चेंडू लाजवाब होता, लाजवाब टप्पा इथे अटेंड केला जातोय. कारण माहिती आहे जीवनात फुकट काहीच मिळत नसतं, स्वतःची सावली देखील उन्हामध्ये उभं राहिल्यावरती मिळते. तोच पुन्हा एकदा टाकलेला चेंडू यावेळी फटका लाजवाब होता, अप्रतिम होता, लाजवाब परफेक्ट टायमिंग. काय तो फटका, काय तो धावा, सर्व काही ओकेमध्ये इथे कंप्लीट केलं जात आहेत. 4 धाबा मिळतील. धावसंख्या 67 या अंकांवरती दान पोहोचली असेल. 67 धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारल्या गेल्या. प्रत्येकदा प्रॉपिंग केस वरून सोहम भाटकर सहज संघ मालक म्हणून ज्याला घेतलाय तो सोहम भाटकर साठी नंतरचा चेंडू लाजवाब टप्पा आहे. स्किड झालाय चेंडू, त्यामुळे येतो इथे डॉट बॉल. चांगल्या लेंथ वरती विचारपूर्वक गोलंदाजी केली जाते. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत, काय करू शकतो, हे वेळ आल्यावरती दाखवून द्यायचंय. ओमकार गाडीच्या मध्यातून अप्रतिम क्षेत्ररक्षण या घडलंय, पण पंचांनी नो बॉलचा इशारा इथं केला जातोय. एकदा तिथे मिळेल ओमकार गाडी. हे शकबर रिजन मधून चांगलं क्षेत्ररक्षण या आपण ओमकार गाडीच्या मध्यातून पाहिलंय. धावसंख्या फक्त 9ची 1 दिली जाईल. नंतरचा चेंडू या डिक्लेअर एका धाब्यासाठी इथे मोजला जातोय. 1च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 69 या अंकांवरती दान पोहोचली असेल. सोहम भाटकर कुठेतरी थोडासा शांत राहिलाय, पण शांत बसून चालणार नाहीये. अंतिम षटक आहे, हाणामारी करावी लागेल. नंतरच्या चेंडूवरती अगदी सेन्सिबलचा फटका पॉइंट रेजर मध्ये खेळला जातो. धावसंख्या 1च्या मदतीने झटपट बदलत चालली असेल. सोहम टॉपिंग किसून खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे टाकला जातोय. पंचांचा फलंदाज सागरले खेळाडूवरती दाखवली जाते सोमच्या माध्यमातून की एज लागली होती बॅटची. षटक संपतोय. निर्णायक 5 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. 5 षटकांचा खेळ संपल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या 70 या अंकांवरती दान पोहोचली असेल आणि 71 धाबांचं टार्गेट इथे विजयासाठी सेट केलं असेल. हॅलो, हा बंद केलाय. हॅलो चेक, हॅलो चेक. 30 चेंडू आणि 71 रनची आवश्यकता असेल. हॅलो, चंडीगड मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग गणपतीपुळे प्रीमियर लीग 6वे या स्पर्धेसाठी तुषार पाटील यांच्याकडून या स्पर्धेसाठी 1100 रुपये स्वरूपामध्ये देणगी स्वरूपामध्ये रोख रक्कम आले, त्यांचा देखील आभार असेल. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य महेश केवार यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये सहकार्य आले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. ग्रामपंचायत सदस्य महेश केदार यांच्याकडून देखील रोख रक्कम स्वरूपामध्ये नेत गेले, त्यांचे देखील आभार असतील. हॅलो.
धन्यवाद डीजे. आणि मुंबईला बिलॉंग करणारा राहुल सुरवाडे उर्फ लॅबो, मुंबईचा तारा सितारा म्हणून ज्याला ओळखला जातो, तो आपण क्रीडांगणाच्या दिशेने पाहतोय. नष्ट किडला मनीष दळवी आपण पाहतोय. हे क्रीडांगणामध्ये जोडी इथे दाखल झाली असेल. ओवी स्पोर्ट गणपती विभाग संघासाठी 71 रनची आवश्यकता आहे. दुसऱ्या इनिंगला इथे सुरुवात केली जाते. गोलंदाजी भरून मानस लाकडे येतोय. सर्वाधिक मागणा खेळाडू ठरला होता श्रीनगर संघासाठी तो मानस लाकडे यावेळी आपण गोलंदाजी मार्कून पाहतोय. पंचाचा सिग्नल येतोय. सामन्याला आरंभ केला जातोय. दुसऱ्या इनिंगला इथे सुरुवात केली असेल. पहिला चेंडू यावेळी आपण पाहतोय. लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंच व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावेने वैयक्तिक खात असेल संघाचं खातं धावांचा श्रीगणेश इथे केला जातोय. एक धाव यावेळी स्कोरकारवरती जमा केली जाईल. अगुण टप्प्याचा बॉल लांबच्या रडालमध्ये सापडला. चेंडूला पाठवून दिला जात आहे. येतोय लांबच्या बॅट मधून पहिलाच दुसऱ्या इनिंग मधला जीपीएलचा चौकार. एकदा खेळण्यासाठी सज्ज होता. नंतरच्या चेंडूवरती थोडासा शॉर्ट सिलेक्शन चुकलं. तिथून येतोय डॉट बॉल. आतापर्यंत धावसंख्या टीमची टोटल स्कोर वरती पाहतोय 5. नंतरचा चेंडू थोडासा दिशाहीने इथे टाकला जातोय. पंच नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव या स्कोर वरती जमा केली देखील जाते. धावसंख्या टीमची टोटल 6 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा फटका लाजवाब अप्रतिम सुरेख खेळ होता. 4 धाब्यांसाठी इथे खेळला जातोय आणि या 4 धाबा इथे बनवल्या देखील जात आहेत. राहुल उर्फ लॅबो, लॅबो या नावाने या टेनिस क्रिकेट मध्ये ओळखला जाणार आपण पाहतोय. मुंबईचा तारा सितारा आहे. नंतरच्या चेंडूवरती पाहतोय पंचाचा व्हाईट बॉलचा सिग्नल प्लस 1. टोटल 2 धावा या चेंडूवरती घेतल्या जात आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर वरती तब्बल 10 पोहोचली असेल 12 अंकांवरती. नंतर सेन्सुअल क्रिकेटचा खेळ इथे खेळला जातोय. डिक्लेअर क्षेत्रामध्ये चेंडू एका धावेसाठी असेल. एक धाव. माणूस हिमतीवरून नाही तर किमतीवरून पण नाही, आपल्या मेहनतीवरून ओळखला जातो. नंतरचा फटका लाजब होता. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. कोणत्या प्रकारची धाव घ्यायची प्रयत्न केला जात नाहीये. येतोही ते डॉट बॉल. प्रत्येक वेळी डॉट बॉल येणं गरजेचं आहे. नंतर त्या चेंडूवरती चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त होईल. धावसंख्या 13 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पहिल्या पंचकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 13. दुसऱ्या इनिंग आरंभ केला जातोय. दुसरं षटक घेऊन यावी आपण पाहतोय. जीवनात जर आनंदी राहायचं असेल तर कोणाकडून कधीच कसली अपेक्षा ठेवायची नाहीये. पंच एक मिनिट. तीन चेंडूवरती 3 चौकार जर मारले गेले तर रोख रक्कम 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. लेट्स प्ले. जाऊया सामन्याच्या दिशेने. सोहम बाटकर पहिला चेंडू बनीससाठी यावेळी टाकला होता. लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंच व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. षटक कोणतं आहे? कोणतं शतक आलंय? गोल्डन. गोल्डन शतक म्हणजेच काय? जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट होणार. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +1 टोटल मिळाली ते गोल्डन धावा. ओव्हरला तर 3 चौकार मनीषच्या हातून लगावले गेले तर रोख रक्कम 1000 रुपये जिंकण्याची पुन्हा एकदा सुवर्ण संधी असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉल. अतिरिक्त चेंडू इथे मोजले जात आहेत. धावसंख्या बदलत चालली आहे स्कोर वरती. 19 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 19 धावा आतापर्यंत इथे गोल्डन शतकामध्ये आपण पाहतोय. आयुष्यात अडचणी येत असतात, अपयश येत असतात, पण संकट देखील तितकी देतात. तितक्या ताकदीने प्रयत्न तुम्हाला करणं गरजेचं आहे. प्रयत्न चिकाटी आता क्रीडांगणामध्ये दाखवणं गरजेचं असेल. नंतरचा चेंडू सफलपूर्वक इथे डॉट बॉल येतोय. मनीषला माहिती आहे की क्रीडांगणामध्ये मला जिवंत राहणं गरजेचं आहे आणि तोच मनीष दळवी सहसंघमालक म्हणून खेळण्याची संधी त्याला मिळाली आहे या स्पर्धेमध्ये. मनीषसाठी टाकलेला नंतरचा चेंडू पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. प्लस गोल्डन मधली एक धाव. टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळणार आहेत. नंतर पुन्हा एकदा यावेळी खेळण्याचा प्रयत्न. झेलची संधी होती. चेंडू देखील अडवला जातोय. अनुपच्या माध्यमातून अप्रतिम क्षेत्ररक्षक तिथे घडलं. बॅकअप खूप महत्वाचं होतं. जर का झेल पकडला गेला असता तर 5 धावा मायनस झाल्या असत्या. पण क्रिकेटवरती जर तरला महत्व दिलं जात नाहीये. तोच क्रीडांगणामध्ये रंगलेला हा खेळ आपण पाहतोय.
पुढे तयार मीडियम पेसर सोहम भाटकर. नंतर त्या चेंडूवरती हलक्यात खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडू उसळी जास्त घेतोय आणि त्यात नंतर येतोय इथे डॉट बॉल. येस, राहुल सलामत करण्यासाठी नॉन सेकंड वरतून चालत आलाय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 21 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 21 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या गेलेत. आयुष्यात सर्वात जर मोठा गुरु जर कोण असेल ते वेळ असेल. वेळ जे शिकवते ते दुसरं कुणी शिकवू शकत नाहीये. गोल्डन शतक टाकण्याची वेळ आली आहे या बी सोहम भाटकर वरती. सोमेश्वर गावाला बिलॉंग करणारा सोहम. नंतर त्या चेंडूवरती लाजवाब अप्रतिम खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी मारणारा चेंडू होता. 4 धाव्यांसाठी 4 प्लस गोल्डनच्या 4 टोटल 8 धावा या चेंडूवरती मिळणार आहे. नंतरचा चेंडू वाव काय फटका आहे, बाप रे बाप, अतिशय सुंदर फटका इथे 4 धाव्यांसाठी इथे. अजून एक जर चौकार लगावला गेला तर रोख रक्कम क्रॅश प्राइज 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी मनीषकडे यावी असेल. धाबा इथे मिळतील. धावसंख्या टीमची टोटल 37 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. षटक क्रमांक दुसरे आपण सध्या मार्गस्थ पाहतोय. धावसंख्या 37. आयुष्यात ठाम राहिला शिका, निर्णय चुकला म्हणून काय हरकत नाहीये. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा हलक्यात खेळीला फटका होता. डॉट बॉल इथे येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. षटक क्रमांक 2 चा खेळ इथे समाप्त होतोय. 2 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 37 या धावसंख्येवरती. उलट्या गणिताचा खेळ 18 चेंडू आणि 34 रनची आवश्यकता आहे. 18 चेंडू आणि 34 रन म्हणजेच काय प्रति चेंडू मागे 2 ची सरासरी आखणं गरजेचं आहे. आणि प्रेक्षक वर्गासाठी सांगू इच्छितो, जर का सामना टाय झाला तर काय, याचं उत्तर आहे सुपर ओव्हर मध्ये सामना खेळवला जाणार आहे. धावसंख्या 37 या अंकांवरती जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 34 रनची आवश्यकता असेल. आत्मविश्वास ठेवा लागेल. विश्वास दाखवला जातोय पुन्हा एकदा मानसवरती. दाखल झाला पहिला चेंडू अगदी एका धावेसाठी असेल. एक धाव इथे मिळणार आहे. मुंबई परिसराला बिलॉंग करणारा राहुल आपण पाहतोय उर्फ लॅबो. या टेनिस क्रिकेट मध्ये लॅबो या नावाने प्रसिद्ध असलेला अनेक क्रीडांगण गाजवलेला राहुल सज्ज झाला असेल. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. पंचांचा येतोय डॉट बॉलचा इशारा. जितका डॉट बॉल क्रीडांगणाच्या आतमध्ये येणार सामन्यामध्ये ट्विस्ट रोमांच नक्कीच वाढणार आहे. नंतरच्या चेंडूवरती चेंडू 1+1 एका +1 वरती मोजला जातोय. एकावरती एक धाव फ्री दिली जाते. अगदी मोफत स्वरूपातली धाव इथे दिली जाते. धावसंख्या टीमची टोटल 40 अंकांवरती. अकुटप्प्याचा बॉल होता. डिक्लर 2 धावांसाठी इथे घेतला जातोय. अकुटप्प्याचा बॉल होता. नक्कीच थोडासा बॅकफुटला गेला, पंच केला गेला आणि त्यानंतर चेंडू इथे चालला असेल. एक्स्ट्रा कव्हर मध्ये 2 धावांसाठी इथे मोजला जातोय. गोलंदाजी बाहेर करून गोलंदाज पुन्हा एकदा इथे दाखल आहे मानसनंतरचा चेंडू आला कार्पेट. क्षेत्ररक्षक चुकला, मुकला, हुकला. 4 धावांसाठी अप्रतिम अलाउंड कार्पेट खेळीला फटका होता. 4 धावा इथे मिळतील. या 4च्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 46 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. राहुल उर्फ लॅबो खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा फटका सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे केला होता. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कोणत्याही प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. अजून या षटकातील शेवटच्या 1 चेंडूचा खेळ. ऑफ साइडला 4, लेग साइड 3 असे क्षेत्ररक्षण. लो बोल्टस मुझे मारवाला चेंडू होता. मारलाय बाईने. चेंडू पाठवला जातोय 4 धावांसाठी. ज्या 4च्या मध्ये धावसंख्या 50 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 12 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 21 रनची आवश्यकता असेल. 12 चेंडू 21 धावा. 12 चेंडू 21 धावा. काय होणार माझ्या भाव क्रीडांगणाच्या आतमध्ये सगळेच आहेत आणि सगळेच भाव काय करणार. प्रति षटकामागे 10.50 ची सरासरी आखणं गरजेचं आहे. पुढे एकदा 3 चौकारासाठी रोख रक्कम क्रॅश प्राइज 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. फिरोज सिंगी पहिला चेंडू होता. चुकीला माफी नाही नाही नाही. 4 धावा. फिरोज नाराज आहे कारण गोलंदाजाला 7 यापेक्षा क्षेत्ररक्षक होते. ती 7 इथे मिळत नाहीये. पहिला चेंडू पाठवला गेला अगदी 4 धावांसाठी. सिंगी नंतरचा चेंडू यावी आपण पाहायचं असेल. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आवाज घुमणार, मैदान पुरणार, क्रिकेटचा थरार, तोच जल्लोष, तोच उत्साह इथे पाहायचा आहे. नंतरचा चेंडू पुढे एकदा व्हाईट बॉल सिलेक्टचा दुसरा इथे व्हाईट बॉल दिला जातोय. व्हाईटच्या मध्ये धावसंख्या टीमची अब तक 56. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेटने इथे खेळला जातोय. चेंडू चालला असेल
2 धाब्यांसाठी 2 धाबा इथे मिळतात. धावसंख्या 58 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 10 चेंडू आणि 13 रनची आवश्यकता आहे. उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे. वजाबाकीचा खेळ क्रीडांगणामध्ये रंगतोय, पण फिरोज कुठेतरी आपली लेंथ आणि लाईन विसरलाय की काय. नंतरच्या चेंडूवरती हलक्यात खेळण्याचा प्रयत्न. चेंडू डिक्लेअर क्षेत्रामध्ये एका धाब्यासाठी जातोय. आता थेंबे थेंबे तळ साचू शकतं. बॉल टू बेस सामना केला जाऊ शकेल का. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा हलक्यात खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय, पण फिरत तितक्या ताकदीचा गोलंदाज आहे. नजाकत आहे गोलंदाजीवरती, तीच नजाकत इथे दाखवली जाते. फिरोज सिंदगी आपण पाहतोय. पर्टवणे गावाला बिलॉंग करणारा हा फिरोज सिंदगी जयवेरी श्रीनगर संघाकडून या गणपती प्रीमियर लीग मध्ये खेळताना आपण पाहतोय. नंतरचा चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेरून जाणार होता. पंच बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाबा इथे मिळत आहे. समोरच्या संघाला मोफत मधल्या धाबा आहेत. नंतरचा चेंडू देखील इलेक्ट्रिकच्या बाहेर. सलगचा दुसरा बॅट बॉल इथे दिला जातोय. फिरोज कुठेतरी आपली लेंथ आणि लाईन थोडासा विसरलाय, विस्कळीत झाली आहे. शांत बसून आता निरीक्षण करावं लागेल आणि टप्प्यामध्ये योग्य तो कार्यक्रम इथे करावा लागेल. पुढे एकदा सलगचा तिसरा वाईट बॉल, वाईट बॉल, वाईट बॉल, वाईट बॉल, सलगचा तिसरा वाईट बॉल. 9 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी. आणि नंतरच्या चेंडूवरती विकेटचं पतन इथे केलं जाते. विकेट येते कहाणीमध्ये ट्विस्ट दाखल करणाऱ्या विकेट इथे असेल. सामना जिंकण्यासाठी सात चेंडू आणि 8 रनची आवश्यकता आहे. 7ला 8. 8 वरती कोण मारणार विजयाचा आजच्या रजनीमध्ये पहिला ताट. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित गणपती प्रीमियर लीग. पहिला चेंडू या रडारमध्ये सापडलाय. रडारमध्ये सापडलेला चेंडू पाठवून दिला जातोय. आर्य पार पार. सुरेख फटका इथे खेळला जातोय. सुरेख फटका होता. या फटक्याच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली असेल तब्बल 67 धाबा झाल्यात. सामना जिंकण्यासाठी आता 4 रनची आवश्यकता असेल. 6 चेंडू आणि 4 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू 4 धावा सांगून जाणार आजच्या रजनीमध्ये पहिला विजेता कोण ठरणार. ज्याच्यासाठी केला होता टहास, जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. आणि कोणत्या संघाचा आजच्या रजनीमध्ये पहिली सुरुवात गोड केली जाणार आणि शेवट कोण इथे गोड करणार. गोलंदाजी मार करून सार्थक पवारला इथे दाखल केलंय. भॅम्बम नाचणे, नाचणे परिसराला बिलोप करणारा सार्थक इथे दाखल झालाय. बॅटिंग पॉवर प्ले कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय. बॅटिंग पॉवर प्ले इथे घेतला जातोय. बॅटिंग पॉवर प्ले. 6 चेंडू 4 रनची आवश्यकता आहे. विनिंग मुवमेंट कोणाच्या संघाच्या बाजूने कोण करणार आजच्या रजनीमध्ये पहिला विजय साजरा. लॅबो खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. पहिला चेंडू याबी आपण पाहायचंय सार्थकचा. अकुटप्पाचा बॉल होता. अगदी सिंगर साठी इथे घेतला जातोय. सामना येऊन टेपलाय. 5 चेंडू आणि 3 रनची आवश्यकता आहे. 3 वरती मारली जाणार का कोण विजयाची पिन. सामना जिंकण्यासाठी 3 रनची आवश्यकता असेल. सार्थक अराउंड विकेट केला चेंडू. नंतरचा चेंडू हलक्यात 2 धाब्यांसाठी. सामना इक्वल मध्ये येऊन पोहोचलाय. काय झालं तर काय सुपर ओव्हर. पण लॅबो तितक्या ताकदीचा आणि चालाखीचा खेळाडू आहे. बुद्धीनुसार खेळ करेल आणि पहिलाच सामना इथे जिंकलाय. नो बॉलचा इशारा दिला जातोय. ओवी स्पोर्ट गणपतीपुळे पहिल्या सामन्यामध्ये दमखम दाखवणारा विजय. धन्यवाद डीजे नरेंद्रजी मोरे सर. धन्यवाद डीजे नरेंद्रजी मोरे सर. आपल्याला क्रीडांगणामध्ये या. आपण जे पारितोषिक लावलं होतं ते द्या दोन्ही खेळाडूंना. 2000 रुपये क्रॅश प्राइज जिंकला असेल निलेश याने.